नमस्कार, मी प्रशांत दळवे. पीडी क्रिएशन्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तुम्ही जर माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर खाली सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आज आपण हँड ॲनिमेशन या फीचर्सविषयी माहिती घेणार आहोत. पॉवर पॉईंटमध्ये हँड ॲनिमेशनचा वापर करून आपण टेक्स्ट, पिक्चर आणि शेप्स कशा प्रकारे ड्रॉ करून दाखवू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला काय करायला लागेल, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन ओपन करायचं आहे. न्यू स्लाईडमध्ये जायचं आणि एक ब्लँक स्लाईड आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. जो पोर्शन आहे थोडासा लहान करून घेऊया की आपल्या वर्किंग थोडासा वाढेल. त्यानंतर आपल्याला जायचं इन्सर्टमध्ये, पिक्चर्स डिव्हाइसमध्ये. मी एक हँड जो आहे तो या ठिकाणी डेस्कटॉपवर एका फोल्डरमध्ये काय केलेला आहे ऑलरेडी. त्याची बॅकग्राऊंड काय आहे, ट्रान्सपरंट आहे असा हँड मी या ठिकाणी घेतलेला आहे. आता आपण सुरुवातीला एक पिक्चर इन्सर्ट करून पाहूया. इन्सर्टमध्ये जायचं आहे, पुन्हा पिक्चरमध्ये जायचं आहे, पिक्चर निवडायचं आहे जे त्या ठिकाणी आहे. त्याची बॅकग्राऊंड काय आहे, ट्रान्सपरंट आहे. आपण याला आता थोडंसं रोटेट करून घ्या, शिफ्ट की होल्ड करायची आहे. नंतर आपल्याला रोटेशन जे आहे ते सरळ सिलेक्ट केलेली पाहिजे. आपल्याला याला वाईट कन्व्हर्शन द्यायचं आहे. वाईट ओके म्हणूया. तर तुम्ही पाहिलं या ठिकाणी ॲनिमेशन पेन मी ओपन करतोय. ॲनिमेशन पेन या ठिकाणी ओपन झालेला आहे. आपण जर पाहिलं या ठिकाणी तर ॲनिमेशन प्ले जर केलं आपण तर हा खालून आपल्याला वरती खालच्या बाजूने फ्रॉम बॉटम टू टॉप ॲनिमेशन आहे. आपल्याला हा टॉप टू बॉटम करायचा आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला इथे जे आहे क्लिक करायचं आहे आणि विथ प्रिव्हियस म्हणायचं आहे. आणि ड्युरेशन जे आहे आपल्याला ॲनिमेशन दाखवायचं आहे तुम्हाला, म्हणून मी या ठिकाणी ड्युरेशन जे आहे ते इथं वाढवतोय आणि 3 सेकंदाची आपण करत आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे, हँड निवडायचं आहे. हँड सिलेक्ट करायचं आहे, ॲड ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी स्क्रोल करायचं आहे खाली आणि आपल्याला कस्टम पाथ ॲनिमेशन काय करायचं आपल्याला निवडायचं आहे. स्टार्टिंग पॉईंट आपण इथून घेऊया. क्लिक केलं, क्लिक करायचं आहे अशा पद्धतीने काय करायचं आपल्याला तिरकस पद्धतीने काय करायचं आहे ॲनिमेशन जे आहे क्लिक केलं. अशा पद्धतीने आपल्या ॲनिमेशन तुम्ही पाहताय हे हँड जो आहे तो त्या चॉकलेटच्या खाली दिसतो. पण आपण जेव्हा राईट क्लिक करूया हँडवरती, फ्रंट बनवूया आणि पुन्हा आपण या ठिकाणी क्लिक करणार आहोत. आपल्याला बघा इथे ट्रान्सफॉर्मेशन एक इमेज, 2 इमेज दिसत आहे. हा जो हँड आहे ट्रान्सफॉर्म तो आहे स्टार्ट पॉईंट आणि हा आहे एंड पॉईंट. या पद्धतीने आपण ट्राय करून स्टार्ट पॉईंट आहे त्या ठिकाणी आपल्याला आणायचं आहे. थोडंसं झूम करूया म्हणजे आपल्याला स्टार्ट पॉईंट व्यवस्थित दिसेल. या ठिकाणी या रेषेवर आपण क्लिक केलं की आपला हँड दिसणार आहे. त्या ॲरोच्या मदतीने आपण काय करूया, योग्य ठिकाणी तो काय करूया सेट करून घेऊया. झूम आउट करतोय. बघा आता आपला रेडी झालेला आहे. चला तर मग याचा देखील टायमिंग आपण 3 सेकंद जो आहे तो करून घेऊया आणि ॲनिमेशन प्ले करून पाहूया. या ठिकाणी देखील आपण म्हणूया विथ प्रिव्हियस. चला अशा पद्धतीने होतोय. आता आपल्याला थोडंसं बदल करावा लागणार आहे. डबल क्लिक करायचं याच्यावरती आणि इथं स्मूथ स्टार्ट आणि स्मूथ एंड याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आफ्टर ॲनिमेशनमध्ये म्हणायचं आहे हाईड आफ्टर ॲनिमेशन आणि ओके म्हणायचं या ठिकाणी. अशा पद्धतीने आता हात जो आहे आपला तो काय होणार आहे, मूव होणार आहे. थोडंसं लेट होते,
अशा पद्धतीने आपण कुठलंही चित्र असेल ते चित्र आपण काय करू शकतो, हँडच्या साहाय्याने ॲनिमेशन त्याला ड्रॉ ॲनिमेशन देऊ शकतो. आता पुढचा भाग आपण पाहूया. त्यासाठी न्यू स्लाइड आणि ब्लँक साईड निवडायची आहे. आता आपल्याला एक शेप्स तयार करायचा आहे, इन्सर्ट करायचा आहे, शेप्स निवडायचा आहे. ओव्हल शेप शिफ्ट की होल्ड करायची आणि आपल्याला काय करायचं आहे, एक ओव्हल सर्कल वर्तुळ आपल्याला काय करायचं आहे, ड्रॉ करायचं आहे. अशा पद्धतीने शेप करून द्यायचा आहे. म्हणायचं मोठी शेप आउटलाईन द्यायचं आहे. म्हणायचं आहे 4.5 आणि या ठिकाणी या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक हँड लागणार आहे, जो आपला हँड काय ड्रॉ करेल. सर्कल पिक्चरमध्ये जायचं आहे, थ्री डोळ्यासमोर जायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला निवडायचं आहे हँड आणि इन्सर्ट करायचं. हँड इन्सर्ट केल्यानंतर मी थोडंसं झूम आउट करतोय हँड आपला साईडला घेतोय वर्किंग एरियाच्या. आता आपण काय करूया, प्रथम आपल्याला काय करायचं आहे, या सर्कलला काय करायचं आहे, ॲनिमेशन द्यायचं. सर्कल सिलेक्ट केलं आहे मी, या ठिकाणी ॲनिमेशनमध्ये जातोय, ॲड ॲनिमेशन, मोर एंट्रन्स इफेक्ट आणि आपल्याला निवडायचं व्हील इफेक्ट. अशा पद्धतीने आपलं सर्कल जे आहे ते तयार होणार आहे. ओके म्हणायचं आहे. इथे म्हणायचं आपल्याला विथ प्रिव्हियस याचा टायमिंग देखील आपण 3 सेकंद करूया, म्हणजे आपल्याला इफेक्ट जाणवेल. आता आपण काय करूया, हँड सिलेक्ट करूया, ॲड ॲनिमेशन, मोर मोशन पाथ्समध्ये जायचं आहे आपल्याला आणि या ठिकाणी सर्कल जे ॲनिमेशन आहे ते आपल्याला निवडायचं आहे. ओके म्हणायचं आहे. आता या ठिकाणी सर्कल दिसतोय, ड्रॅग करून आपल्याला हा सर्कल जो आहे या ठिकाणी आणायचा आहे. व्ह्यूमध्ये जाऊया आपण आणि गाईड्स जे आहेत ते गाईडलाईन घेऊया. आता पहा अशा पद्धतीने जसे आलेलं आहे त्या पद्धतीने आपल्याला कट टू कट काय करायचं आहे, हा आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे. त्या ओव्हल शेपवर आपल्याला हा जो डॉटेड ओव्हल शेप आपला तयार झालेला आहे तो आपण काय केलेला आहे, मॅच केलेला आहे. आता बघा आपला स्टार्ट पॉईंट जो आहे तो वरती दिसतोय, त्यामुळे आपल्याला स्टार्ट पॉईंट जो आहे तो बरोबर या ठिकाणी आणायचा आहे. त्यामुळे आपण काय करूया, ॲरोकीच्या डाऊन की वापर करून काय करूया, तो त्या ठिकाणी सेट करून घ्या. अगदी योग्य ठिकाणी अतिशय महत्त्वाचं आहे. आपण झूम करूया जरा, आपण बघूया आता स्टार्ट पॉईंट आपल्या योग्य ठिकाणी आहे का. अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, स्टार्ट पॉईंट जो आहे या ठिकाणी आपल्याला जायचं आहे, प्लस म्हणायचं आहे आणि इथे डबल क्लिक करायचं. डबल क्लिक केल्यानंतर स्मूथ स्टार्ट, स्मूथ एंड आणि आफ्टर ॲनिमेशन हाईड आफ्टर ॲनिमेशन, म्हणजे हात जो आहे तो ॲनिमेशन पूर्ण झाल्यावर डिसअपिअर होणार आहे. आणि ओके म्हणूया आपल्याला. या ठिकाणी आपण बघा ते बरोबर गोलावरनं फिरतोय हात. आता याचा टायमिंग जो आहे तो आपण टायमिंग देखील काय करूया, थोडासा वाढून घेऊया. 2:75 3 आहे तर थोडंसं कमी आपण ठेवूया. ओव्हल शेपपेक्षा 1.25 सेकंद आपण कमी ठेवूया आणि प्ले करून पाहूया. थोडंसं ॲनिमेशन या ठिकाणी होत आहे, आणखी थोडंसं आपण कमी करूया आणि ते व्यवस्थित दिसेल. आता आपण प्ले करूया. आता ही ॲडजस्टमेंट आहे आपली, आपल्याला टायमिंग सेट करावं लागणार आहे आपल्या त्यानुसार एंड शो करतो या ठिकाणी. अशा पद्धतीने आपण हँडच्या मदतीने ओव्हल शेप असेल, कुठलाही शेप असेल त्या शेपला ॲनिमेशन देऊ शकतो. आणि तिसरा प्रकार आहे आता तो आहे टेक्स्ट ॲनिमेशन. त्यासाठी आपण एक नवीन ब्लँक स्लाइड घेऊया. त्यासाठी आपल्याला या रेषानंतर आपल्याला आपण या आउटलाईन ज्या रेषा आहेत त्या आपण या ठिकाणी रिमूव्ह करून टाकूया. इन्सर्टमध्ये जायचं आहे, टेक्स्ट बॉक्स ॲड करायचा आहे, ड्रॅग करायचा आहे आणि आपल्याला निवडायचं आहे. या ठिकाणी बघा हँडरायटिंगचा फॉन्ट आहे म्हणून हा मी निवडलेला आहे. जसं आपण पेना लिहितोय त्या पद्धतीचा हा फॉन्ट आहे म्हणून मी हा फॉन्ट निवडलेला आहे. तुम्ही दुसरा देखील असा पेनाने लिहिलेला, म्हणजे जेणेकरून तो लिहिण्याचा इफेक्ट जो आहे तो यायला हवा म्हणून मी हा फॉन्ट निवडलेला आहे. टेक्स्टचा कलर ब्लॅक करूया. आउटलाईन आपल्याला गरज नाही, थोडंसं झूम करून घेऊया. आता इन्सर्टमध्ये जायचं आहे, पिक्चर्समध्ये जायचं आहे, डिवाइस
फेस निवडायचा आहे आणि पुन्हा आपल्याला एक हँड घ्यायचा आहे. हँड इन्सर्ट केल्यानंतर आपण थोडंसं झूम आउट करू, हँड बाजूला ठेवू, पुन्हा आपण काय करू थोडंसं झूम आउट करून घेऊ. पहिले आपण काय करूया, हा जो वेलकम नाव आहे ते वेलकम नावाला आपण काय करूया ॲनिमेशन देऊया. ॲनिमेशन टॅबमध्ये जायचं आहे, ॲनिमेशन टॅब ओपन करायचे, मोर इंटरेस्ट इफेक्टमध्ये जायचं आहे आणि आपल्याला वाईप इफेक्ट द्यायचा आहे. वाईप ओके म्हणायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला इफेक्ट ऑप्शन आहे तिथं म्हणायचं आहे फ्रॉम लेफ्ट. फ्रॉम लेफ्ट म्हणल्यानंतर आपल्याला या ठिकाणी टेक्स्ट बॉक्स जो आहे त्यावर डबल क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केल्यानंतर आपल्याला दिसेल ॲनिमेशन टेक्स्ट ऑल ॲट वन्स आहे. या ठिकाणी बाय लेटर करायचं कारण आपण एक एक अक्षर लिहिणार आहोत त्यामुळे. आणि टायमिंगमध्ये जाऊन इथे म्हणायचं आहे विथ प्रिव्हियस आणि ओके करायचं आहे. आता बघा अशा पद्धतीने हे आलेलं आहे. आपण या ठिकाणी याला ड्रॅग करून घेऊया. 4 सेकंदापर्यंत आपण याला ड्रॅग करूया. वरतून टायमिंग वाढवायचा नाही आपल्याला. इथे ट्रान्सपरंट जे दिसतोय बॉक्स तिथून तो बॉक्स आपण ट्रान्सपरंट बॉक्स वाढवलेला आहे. आता आपल्याला हँड ॲनिमेशन द्यायचं आहे, ओके करायचं आहे, हँडला सिलेक्ट करायचं आहे, थोडंसं झूम करून घेऊया. सोपर आहे, हँड निवडलेला आहे, हँड सिलेक्ट केलेला आहे. त्या हँडला ॲनिमेशन साईड बाजू आहे खाली करायला आणि कस्टम पाथ आपल्याला. आता या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट अशी की आपण जसं वहीवर लिहितो वेलकम त्या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे तो वेलकम लिहायचा आय एम हाऊसचा उपयोग करून. परंतु क्लिक जो आहे तो सोडायचा नाही. एकदा तुम्ही क्लिक दाबला लेफ्ट क्लिक की आपलं WELLCOME जेव्हा संपेल त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे तो क्लिक सोडायचा आहे. बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी मी सुरुवात केलेली आहे. यासाठी सगळा थोडासा चांगला असेल अतिशय चांगल्या पद्धतीने काय करू शकतो. आणि ॲनिमेशन जे आहे थोडंसं कमी जास्त झालं तर चालतंय, परंतु अगदीच वेडेवाकडे जर तुम्ही कराल तर ते चालणार नाही. आता आपण जसं लिहितो त्या पद्धतीने काय करतो या ठिकाणी माऊस आहे माऊस सोडलेला नाही. आता क्लिक जो आहे तो मी सोडलेला नाही. जर तुम्ही क्लिक सोडाल तर काय होणार आहे या ठिकाणी पॉईंट जो आहे तो मॅच होतोय की नाही बघा. या ठिकाणी स्टार्टिंग पॉईंट आहे, या ठिकाणी एंडिंग पॉईंट आहे. चला तर मग आपण प्ले करून बघूया. थोडासा